गोवन वार्ता आणि कला आणि संस्कृती खाते पणजी गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच डिपार्टमेंट ऑफ ट्रायबल वेलफेअर, ल्युपेन ह्युमन वेलफेअर अँड रिसर्च फाउंडेशन, TJSB सहकारी बँक लिमिटेड, प्रदीप शेर प्रोप्रायटर अँटिक मार्टोर फॅमिली रेस्टॉरंट, वामन हरिपेठ ज्वेलर्स, कॅनरा बँक रिजनल ऑफिस पॅन्जिम, गोवा स्टेट बायोडायव्हर्सिटी बोर्ड पैलरने बारदेश गोवा, VPK अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, व्हॉलंटरी हेल्थ असोसिएशन ऑफ गोवा, पुना गाडगिल ज्वेलर्स, डायरेक्टरेट ऑफ पंचायत, सहकारी स्पाइस फार्म कुटी पोंडा, मेसर्स विश्वकमल ट्रॅव्हल पोंडा गोवा बालकृष्ण होडरकर कुडचुरे यांच्या सहयोगाने फुगडी दर्शन 2019 मध्ये पुनश्च एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. यानंतर मी या व्यासपीठावरती निमंत्रित करतोय या ठिकाणी श्री साई तेजस्वी सांस्कृतिक महिला मंडळ सांगोलडा बारदेश गोवा यांच्या संपूर्ण ग्रुपला त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातंय. प्लीज श्री साई तेजस्वी सांस्कृतिक महिला मंडळ सांगोलडा बारदेश गोवा यांचा पूर्ण ग्रुप याने मंचावरती यायचं आहे. आणि हांव मागता विलियम झेवियर हांच्यांनी मातशें येवन त्यांचो सन्मान करचो. आज लोककलेचे इतले सुंदर प्रदर्शन हांगासर तेंच्यांनी दिला ह्या ग्रुपान, सो तांकां मोठ्यान ताळयो फावो जाता. प्लीज मोठ्यान तांचे ताळयो मारात. मी पुढील ग्रुपला या ठिकाणी निमंत्रित करतोय सिद्धेश्वर महिला मंडळ डिचोली वडाळावाडा फुगडी. यानंतर आणि विलियम सरांना विनंती करेन की आपण पुढील ग्रुपला सुद्धा या ठिकाणी सन्मानित करायचंय. सिद्धेश्वर महिला मंडळ डिचोली वडाळावाडा यांचा हा फुगडी ग्रुप. यानंतर पुढील फुगडी ग्रुप आहे ओम सत्यम सांस्कृतिक बाल संस्था धावशिरे 30 उसगाव. याही ग्रुपला मी विनंती करतोय संजय ढवळीकर यांच्यानी त्यांचा बहुमान करचो. मी विनंती करतोय विलियम सरांना की आपण स्थानापन्न होऊ शकता. मोठ्यान ताळयो दिया त्यांच्या खातीर. सगळे हांगासर पंगड जे आयिल्ले ते वेगवेगळ्या वाठारांतल्यान आयिल्ले आणि तांच्यांनी इतले सुंदर तरेन आपल्या लोककलेचे प्रदर्शन हांगासर केला आणि तांच्यांनी इतले सगळ्यांनी एकठांय येवन उमेदीन हांगासर परफॉर्मन्स दिला आणि कलेचे आपले लोककलेचे जे दायज आसा हे तुमच्या पर्यंत पावयला. यानंतर पुढील ग्रुप आहे साई सेवा महिला मंडळ बाहेरील वाडा केरी 70 यांचा पुढील ग्रुप. आणि रिक्वेस्ट करता मिस्टर अमोघ हेडगे यांच्यानी हांगासर येवन त्यांचो मान दिवचो तांकां. साई सेवा महिला मंडळ बाहेरील वाडा केरी 70. फुगडीचे कितलेशेच प्रकार आणि हे प्रकार तुम्ही आज हांगासर प्रत्यक्षान पळयला आणि हांगासर जी आमची तरणाटी बसल्यान तेंच्यांनी डेफिनेटली हांगासर तांचे कडल्यान देख घेवन ती मुखार वतली. थँक्यू सर. यानंतर पुढील फुगडी ग्रुप आहे श्रीकृष्ण महिला मंडळ कुंडई. श्रीकृष्ण महिला मंडळ कुंडई यांनी रिक्वेस्ट सुद्धा करता अक्षय नायक हांच्यांनी तेंचो हो मान तांकां दिवचो. श्रीकृष्ण महिला मंडळ कुंडई. अतिशय सुरेख फुगडीचं हे सादरीकरण या ठिकाणी ह्या मंडळाने या ग्रुपने केलंय. यानंतर पुढील ग्रुप श्री भूमिका आदिमाया महिला मंडळ मांद्रे. रिक्वेस्ट करता आदित्य पाटील हांच्यांनी माचेर वयर येवचें. फोंड्यामधील जाहिरात एजन्सी ॲडव्हर्टायझिंग एजन्सींपैकी एक मोठी एजन्सी
स्मार्ट ॲडव्हर्टायझिंग आणि लवकरच त्यांचं इतर प्रिंटिंग्स स्मार्ट प्रिंटिंग्स म्हणून पण नवीन आउटलेट या ठिकाणी फोंड्यामध्ये ओपन होणार आहे. गोवन वार्ता या इव्हेंटसाठी नेहमी आदित्य पाटील या युवा उद्योजकाचा आम्हाला नेहमीच हातभार असतो. सो धन्यवाद आदित्यला सुद्धा की त्याने या ठिकाणी राहून या ठिकाणी प्रोत्साहन दिलंय. सर फुडलो प्राइज तुम्हीच दिवचो. आदित्य पुढील ग्रुप आहे ज्ञानज्योती महिला मंडळ गोटली नंबर 1 केरी सत्तरी गोवा, ज्याने आता शेवटचा या ठिकाणी परफॉर्म केला होता पहिल्या भागात, तो हा ग्रुप. आणि मी पुन्हा एकदा आदित्यला विनंती करतोय की त्याने आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करायचे आहे. लक्ष्मी सेठ यांना विनंती आहे की त्यांनी हे गिफ्ट सगळ्या ग्रुपने जवळ यायचं आहे फोटो सेशनसाठी. थँक्यू. सेकंड या ठिकाणी पुढील भागाला या ठिकाणी सुरुवात होते आणि हे आहे धालो डान्स. सातेरी कला क्रीडा संघ बेतोडा आपल्यासमोर धालो डान्स सादर करणार आहे. तसेच TS रवी एस नाईक कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स फोंडा यांच्यासोबत हे फ्युजन आहे. आणि सुरुवातीला आपल्यासमोर येतोय हा ग्रुप सातेरी कला क्रीडा मंडळ क्रीडा संघ बेतोडा. Guys, be ready now. You have to watch and come. Ready? Yeah. So first group is coming from Sateri Kala Mandal, Dhalo. Here we go. 1, 2, 3, and start. Twinkle.
जगाची आली ये धावता त्यांका सुवारीता तुझे रे चंद्रा तुझे रे तू माळ घालताल रे तू माळ घालताल रे तुझे रे चांदणी तुझे घे तू मणी घालताल रे तू मणी घालताल रे लवणी दिवे भलले रोडी योगे यासुने मालगरा गे योगे यासुने मालगरा बायच्या बोली फुल्या बायकडे बाई
पेशन्स, हॅव पेशन्स. पिंगळी पिंगळी. Wow, you're looking very nice. Make some noise, man. Girls. PS College girls. गणेशाच्या हातात दसणीचे फूल. आमचे नसले